खूप स्वागत आहे. इथे मी 1 किलो सरबती गहू वापरला आहे. तुम्ही दुसरे कोणतेही गहू वापरू शकता. सगळ्यात पहिले गहू स्वच्छ धुवून घेऊया. आता गहू पाण्यात भिजतील एवढं पाणी टाकावे. आता हे गहू 3 दिवस भिजत ठेवायचे आहे. 3 दिवस गव्हातले पाणी बदलले गेले पाहिजे आणि नवीन पाण्यात गहू भिजत ठेवायचे. आज 3रा दिवस आहे. तुम्ही बघू शकता गहू मस्त भिजला आहे. आता हे सगळे भिजलेले गहू थोडं पाणी टाकून मिक्सर मधून काढून घेऊया. हे सगळे मिश्रण एका परातीत काढून घेऊया. त्यात परत 2 ते 3 ग्लास पाणी टाकावे. हाताला तेल लावून घेऊया, म्हणजे गव्हाचा चिकटावा हाताला लागणार नाही. व्हिडिओ मध्ये दाखवल्याप्रमाणे गहू चुरायला सुरुवात करावी. आता त्यातला कोंडा पिळून बाजूला काढून घेऊया. कोंड्यामध्ये परत एकदा थोडंसं पाणी टाकून उरलेला अर्क काढून घेऊया. आता एक कळशी किंवा पातेलं घेऊन त्यावर चाळणी ठेवावी. काढलेला चीक गाळून घेऊया. आता परत एकदा चाळणीवर सुती कापड ठेवून चीक गाळून घेऊया. त्यामुळे चीक एकदम पांढरा शुभ्र तयार होतो. तुम्ही बघू शकता चिकाची खडी तयार झाल्यामुळे चीक खाली बसला आहे. 2दा चिकातले पाणी देखील बदलले गेले पाहिजे. चीक तयार आहे. वरचं पाणी काढून टाकले आहे. इथे मी 1.5 कप चीक घेतला आहे. एका पातेल्यात 3 कप पाणी गरम करून घ्यावे. आता त्यात 1 टीस्पून मीठ आणि छोटा तुरटीचा तुकडा मिक्स करूया. आता त्यात चीक टाकूया. आता कमी आचेवर चीक हटायला सुरुवात करूया. परत 3 कप पाणी मिक्स करूया. बीटरच्या साहाय्याने मिक्स करावे, त्यामुळे लम्स राहणार नाही. कमी आचेवर 15 मिनिटं ढवळत राहावे. पापडाचं मिश्रण तयार झालेलं आहे. व्हिडिओ मध्ये दाखवल्याप्रमाणे पळीच्या साहाय्याने पापड टाकायला सुरुवात करावी. पापड जाडसर टाकावे.
सगळे पापड तयार झालेले आहेत. 7 ते 8 तास उन्हात वाळून घ्यावे. तुम्हाला जर वंदना रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. 2 ते 3 तासानंतर पापड पलटून द्यावे. पापड वाळून तयार आहेत. आता मी तुम्हाला पापड तळून दाखवत आहे. तुम्ही बघू शकता पापड किती क्रिस्पी झालेले आहेत. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.